त्यासाठी सविता पराष्टेकर, सविता पराष्टेकर, सविता पराष्टेकर, प्रभावती तळकर, प्रभावती तळकर, नीलू गावडे, विजय महमद, ज्योती नागवेकर, सिद्धेश मयेकर, सिद्धेश मयेकर, कोण आहे सिद्धेश मयेकर? ज्योती नागवेकर, दुसरे कोण तू? सिद्धेश मयेकर, सेम रिलीफ आत्माराम गडेकर, आत्माराम गडेकर, ज्ञानेश्वर साळगावकर, अर्जुन पोके, अर्जुन पोके, अर्जुन पोके, त्यासाठी नाव अरुण का अरुण म्हटल्या वेळी प्रेमाच्या बनला गेलो हे दवाचा गेला दर्शना पेडणेकर, दर्शना दर्शना पेडणेकर, दर्शना पेडणेकर, दीक्षा गोवेकर, दीक्षा गोवेकर, दीक्षा गोवेकर, दीक्षा गोवेकर, सतीश मांद्रेकर, सतीश मांद्रेकर, सतीश मांद्रेकर,
आपलं घालतो आणि आमचं कनेक्शन फुले नाव विष्णू परब. विष्णू परब. विष्णू परब. विष्णू परब. सचिन झालं का आपलं सचिन नाव असलं सतीश मांद्रेकर सतीश मांद्रेकर. सतीश मांद्रेकर. कुंद आनंद परब. कुंद आनंद परब. पुढे चल कुंद आनंद परब. कुंद आनंद परब. कुंद आनंद परब. शिवराम आश्वेकर. शिवराम आश्वेकर. शिवराम आश्वेकर. असा असा वामन कोळजी. वामन कोळजी. यशस्वी यशवंत नाईक. यशस्वी नाईक. सूरज गुणवंत परब. सूरज परब. सूरज परब. अशी संगीता दयानंद नाईक. संगीता नाईक. संगीता नाईक. दशरथ जयराम परब. दशरथ जयराम परब. माधुरी परब. माधुरी स्वरूपा परब. आशा गावडे. आशा गावडे. आशा गावडे. स्मिता रेडकर. स्मिता रेडकर. स्मिता रेडकर. ना धोंडू शेडगावकर. धोंडू शेडगावकर. सुषमा रामेश्वर परब. दिलीप वामन गावडे. शुभांगी पारसेकर. शुभांगी पारसेकर. सुनील तिळवे. सुनील तिळवे. सुनील तिळवे. सुनील तिळवे. श्रीमती कांबळी. श्रीमती कांबळी.
मास्क कमी कर Rosario Avelino D'Souza. Rosario Avelino D'Souza. Rosario. चंद्रकांत नारोजी. सुधा हरमलकर. सुधा हरमलकर. दीपक नारोजी. दीपक नारोजी. जगन्नाथ नारोजी. ज्योत्स्ना कानोरकर. डॉमिनिक कार्डोज. डॉमिनिक कार्डोज. डॉमिनिक कार्डोज. Yes, boss. Okay. विजय आनंदेकर. शैलेजा नाईक. शैलेजा नाईक. शैलेजा नाईक. हरिश्चंद्र परब. हरिश्चंद्र परब. हरिश्चंद्र परब. हरिश्चंद्र परब. हरिश्चंद्र परब. लक्ष्मण सैरोजी. लक्ष्मण सैरोजी. शुभांगी कुंदा परब. आनंदी तिरुरा. सुनील त्रिवेदी. सुनील त्रिवेदी. ये आइए. जोशना बोल. तो कोण ना चार आहे पर माहिती दोन शेडगावकर. दोंडू शेडगावकर. स्मिता रेडकर. स्मिता रेडकर. पैसे वापरायला कुंदा परब. कुंदा परब. Angelo Philip D'Souza.
Angelo Philip D'Souza. या मीर है Agnero Philip D'Souza, Alexandrina Fernandez, Alex Alexandrina Fernandez. Asam. Alex Panorama West, Panorama West, Anandi Tadkar, Prabhavati Tadkar, Prabhavati Tadkar, Srimati Tadkar, Srimati Tadkar, Shrikant Tadkar, Shrikant Tadkar, Vikrant Berger. Deepavali Parab, Deepavali Parab, Soma Parab, Soma Parab, Shankar Sawar, Shankar Sawar, Prabhakar Sawar, Janardhan Govandi, Govandi, Janardhan Harmalkar, सरकारान सिनियर सिटीजन कंटिन्यूअसली केला गेला Sulochana Vindodkar, Sulochana Vindodkar, Lucy Montero, Lucy Montero. Alex D'Souza, Prakash Naik, Prakash Naik, Jonita Rodriguez, Maria D'Souza, Manohar Shetkar, Manohar Shetkar, Prabhavati Vaingankar, Mohan Mamal, Mohan Mamal, Rajendra Kidwekar, Dulaji Sawant, Dulaji Sawant, Dulaji Sawant, Lahu Shedgaonkar, Lahu Shedgaonkar, Prakash Sawant, Prakash Sawant, Sunetra Singh, Sunetra Singh, Ullas Mamal, Jordan.
वाटको मामल वाटको मामल विलास आसगावकर विलास आसगावकर महेश मांजरेकर महेश मांजरेकर संजीवनी पेडणेकर संजीवनी पेडणेकर संजीवनी पेडणेकर निळकंठ मडकर निळकंठ मडकर नागेश केरकर नागेश केरकर सत्वशीला मांजरेकर पार्वती हरमलकर सुंदरी खरबे वीरेंद्र पाळकर सावित्री हरमलकर अनिल शेठ मांजरेकर यमुनी तिळोजी अनंत कोरगावकर राजेंद्र शेडगावकर लक्ष्मी नारोजी काशीराम भिकाजी नाईक वनिता पोळजी नवसो पोळजी कसा सगुणी पोळजी दिलाता पोळजी इंदुमती परब चालू असे पळय मदन गोरगावकर विलास गुणाजी परब एक्सटेंडमेंट या पहिली स्वाती तुमचे सगळ्यांचे जे जे कोविडच्या त्या महामारीने जे आमचे काही भाव बहिण्या गेले त्यांचे जे वारसदार आहात जे त्यांची शेक पप्पा गेला ते त्याचबरोबर आमचे वादळान जांकां लुकसाण जाल्लें त्याचे पयलीं आमी वाटलेले काही पेंडींग असले ते CM रिलीफ फंड त्याचे चेक आणि त्याचबरोबर ज्यांचे आमचे 60 वर्सां क्रॉस जाल्ली असे जाणटे म्हणजे सिनियर सिटीजन त्यांची कार्डां वितरीत करपाक सगळे येयले त्या बरोबर माझे मंडळाचो अध्यक्ष माझा मित्र बाब मधुपुरम आमची
स्टेट डिस्ट्रिक्ट त्याचबरोबर मंडळाची आमच्या महिला भगिनी, काही आमचे बोर्डाचे अध्यक्ष, बाकी सगळे तुमचे मनापासून सगळ्यांचे स्वागत अभिनंदन करतात. आणि त्याचबरोबर माझे पत्रकार मित्र जे बाप निवृत्ती शिरोडकर असो, बाप आमचो कामोलकर, मेथर, ते तुमचे मनापासून या कार्यक्रमात स्वागत करतात. साहजिकच बरे आनंदान उमेदीन सांगचे दिसतात की गेली 5 वर्सां त्या मांद्रे मतदारसंघांची जनतेची सेवा करता असताना वेगवेगळ्या माध्यमातून म्हणजे ती मागीर वेगवेगळ्यो योजना असो, योजनेच्या सगळ्यांक खबर आहा, परत रिपीट करपाक करना, पण ज्या कोविड महामारीन ज्यांचे जीव गेले, प्राण गेले, त्यांच्या काहीतरी कुटुंबाक एक मदतीचा हात म्हणून या गोंय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोद सावंत यांच्यानी प्रत्येकाक 2 लाख रुपये, आज ते 2 लाख रुपये, आणि त्याचबरोबर भारत देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यानी संबंध देशाबरोबर गोंयानय तेच आमचे कोविडान जे गेले तांकां एक 50,000 म्हणजे 2 लाख आणि 2.5 लाखाची ही ऑर्डरी आज वितरीत केल्ले आहात. नक्कीच तेलेस्वाती जे गेले त्यांच्या कुटुंबाच्या बरोबर म्हणजे दुःखान आम्ही आमदार या नात्यान म्हणजे कार्यकर्ते त्यांच्या दुःखात सहभागी आहात. हे करता असताना साहजिकच ही जरी मदत 2-2.5 लाखाची जरी असली तरी सुद्धा ह्याच्या पुढे तुम्ही निवडलेला आमदार कदा की कसल्याक कोणाक काही कसले जरी संकट असो, आर्थिक सुद्धा संकट असले त्या त्यांचे बरोबर हांव सदांच आसतलो. त्याचबरोबर आमचे वादळाच्या टायमार हांवें वैयक्तिकरित्या मदत केली. आदरणीय गोंय राज्याचे मुख्यमंत्री चीफ मिनिस्टर रिलीफ फंड याच्या माध्यमातून त्यांना 9,75,000 रुपये वाटलेले. आजही परत एकदा उरलेले ते काही आम्ही आज चेकाचे वितरण केले. असे जवळजवळ 4.5 लाख रुपये ते आता वितरण झाले आहे. साहजिकच एक अभिमानान सांगचे दिसता हांव खंय तरी त्या माझ्या मांद्रेच्या जनतेन निवडून दिल्लो आमदार 2017 आणि 2019 आणि त्यांच्या दिल्ल्या आधाराचेर खुबशा मांद्रे मतदारसंघात वेगवेगळ्या योजनेच्या अंतर्गत जवळजवळ म्हाका दिसता हे जर सगळे धरले जाल्यार जवळजवळ 32 कोटी रुपये आजपर्यंत त्या मांद्र्यातली 9 पंचायती जे आहात, 9 पंचायती म्हणजे 48 जे बूथ आहात, त्या 48 बुथाचे म्हणजे मांद्र्याच्या जनतेपर्यंत पावले आहात. आणि त्याचबरोबर अभिनंदन करता माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचे केरी तेरेखोलपासून विनोड्यापर्यंत 9 पंचायतीचे 48 बूथ आहात. या 48 बुथाचेर जे बूथ अध्यक्ष असो, प्रमुख कार्यकर्ते असो, 9 पंचायतले वेगवेगळ्या गावचे आमचे सरपंच असो, उपसरपंच असो, पंच मेंबर आहो, तुमचे सगळ्यांचे सहकार्यान हे सगळे करू शकलो. हांव चड उलयना, पण प्रामुख्यान जाणट्यांक सांगता जेंच्यांनी 60 वर्सां कंप्लीट केली, जेचे सिनियर सिटीजन कार्ड हांवें कितलेशीच वितरीत केल्ले आहात. म्हाका दिसता तो एक बऱ्यापैकी संदी म्हाका मेळ्ळी, म्हणजे संदी म्हाज्या जनतेक दिली. ह्या 60 वर्सां म्हणजे जाणटेपण जेंकां येयलें तांकां हांव इतलें सांगूं शकता की म्हातारपणी म्हणजे जाणटेपणी खंय तरी आमच्या सारक्याची आदाराची गरज आसता. ह्या मांद्र्याच्या जनतेक प्रामुख्यान म्हाजे जाणटे जे आसात तांकां एक तुमच्या साक्षीन सांगशें दिसता की आजच न्हय, कालय न्हय, आजय न्हय, हेचे फुडें सुद्दां प्रत्येक स्तराचेर आमदार ह्या नात्यान तुमी दिल्ल्या आशिर्वादाची खंय तरी मनान जाण ठेवून म्हणजे दवरून याद दवरून तुमच्या बरोबर सदांच हांव आसतलो. परत एकदा तुमचे सगळ्यांचे आणि सगळ्या बरोबर या गोंय राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय डॉक्टर प्रमोद सावंत यांचे, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे, त्याचबरोबर सगळे ह्या भारतीय जनता पक्षाचे जे लिडर आहात त्यांचे सगळ्यांचे आणि तुम्ही सगळे कार्यकर्ते, सगळे माझे भाव बहिणांचे परत एकदा मनापासून स्वागत, अभिनंदन, आभार व्यक्त करता आणि माझे भाषण करतात. भारतीय जनता पार्टीचा